ओम श्री पुरुषोत्तमाय नमः। ओम श्री परमात्मने नमः। ओम श्री पराय नमः। ओम श्री पुराणाय नमः। ओम श्री पुरुषाय नमः। ओम श्री प्रभवे नमः। ओम श्री पद्मनाभाय नमः। ओम श्री प्रजापतये नमः। ओम श्री परमात्मने नमः।
रविन्द्रे नमस्कार ओम यानि कानि सुपापानि कर्मान्तरपुराणि कानि कानि वनश्यन्ति प्रदर्शनं पदे पापो पापकर्मः पापात् पापसर्वः राशिमं विद्यादिव शरणं कुशल तन्मेदां शरणं त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष पुरुषोत्तम प्रदर्शनमस्कारान् समर्पयामि मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं पुरुषोत्तम यत्पूजितं मया एव परिपूर्णं तदस्तु मे प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा सेवेन वा बुद्ध्यात्मना वा वर्तेः स्वभावात् करोमि यद् सर्वं परस्मै नारायणाय समर्पितः अनेन मम समस्तानां सदाकाले कुलदेवता स्थानीय महाविष्णु देवता मास नियामक श्री पुरुषोत्तम देवता पूर्ण अनुग्रह प्राप्ति पूर्वक मम समस्तानां कृत समस्त पाप क्षयार्थं तथा च सकल मनोभिष्ट सिद्धिपूर्वक कुटुंबस्य उत्तरोत्तर कल्याण प्राप्त्यर्थं ब्राह्मण सहायेन श्री पुरुषोत्तम देवता प्रीत्यर्थं ध्यान गंधादि पंचोपचार पूजा आराधनेन श्री पुरुषोत्तम स्वरूपे महाविष्णु प्रियतम प्रियो वरदो भवतो तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु। गुरु भकुतियो अनुदिन बेख मगे राम तारकवा तरुही करुणिसी राम तारकवा तरुही करुणिसी प्रेमदि भकुतर क्षेमव ಬೇಡುವಾ ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ ನೇಮದಿಂದ ಸೇರಿಸುವ ಮಹಿಮರ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾ समर्पयामि माल्यानि मध्ये माल्यानि मनोभो मया भूतानि पूजानि पुष्पाणि प्रज्वलयनाम पुष्पं समर्पयामि पुष्पं समर्पयामि। ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये
विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेरा अनेना श्री पुरुषोत्तम त्रय त्रिंशत् नामभिः यथाशक्ति तुलसीदल समर्पणेन पुरुषोत्तम स्वरूपी महाविष्णु प्रिय राम प्रियो भवतु। तत्सत् कृष्णार्पणमस्तु। सद्विद्येयो योगिवर्या सद्विद्येयो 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 योगिवर्या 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 विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या
सज्जन सखा वीर विठ्ठलना भजका सज्जन सखा वीर विठ्ठलना भजका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका अंजनी सुतपदा संतताचका अंजनी सुतपदा संतताचका कंजनाभप्रिय भक्तपोषका विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या नमो नमो
अधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वारे प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वारे प्रणाम रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वारे प्रणाम विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वारे प्रणाम पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वारे प्रणाम राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठल भक्ती मुक्तिदायक
दशरथ नंदन मंगल रामा सूर्यवंशी प्रदीप रामा कौसल्यानंदन घनश्याम सौमित्री वत्सल भरताग्रज लक्ष्मण पूर्वज गुणाभिरामा पुत्र कामेष्टि यागान दशरथाक मेळ्ळो लोकाभिरामा ओ श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओ श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम विश्वामित्र प्रिय चाप बाणधर सत्यसंद बालरामा सरयुतीरातो मंत्र उपदेशु दिव्यायुध प्राप्ति श्रीरामा ताटकी संहार सुबाहु मर्दना सत्य विक्रम गंगा रामा कमल नयना दशरथ तनया शांत मूर्ति आनंद राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम राजीव लोचन अहल्योद्धारक पतित पावन श्रीरामा रघुवराले चरण स्पर्शान शाप मुक्त जल्लिति रामा गौतम अहलिक धन्य केले परम अनुग्रहान रघोत्तम स्मित वक्तार जिता मित्र पूर्वाभाषित कौसल्या राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम जनक रायाले मिथिला नगराक प्रवेश केल्ले साकेत रामा सीता देवीले स्वयंवराक भाग घेतलो गुणनिधी रामा पिनाक नाम शिवधनु पारणू भंग केल्ले श्री गंगा रामा राम मोहनाक सीतेन घल्ली माळा जल्लो जानकी पति रामा ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम सीताराम कल्याणोत्सवो मंगलवाद्य मंत्रघोष जय रामा जानकी वल्लभो वैदेही रमणो रघुकुल तिलक निरंजन रामा लक्ष्मी नारायणाक नित्योत्सव आरती दिव्य रूप श्यामाभिरामा हनुमत सेवित भूविजय रामा मंगल मंगल सीतारामा मंगल मंगल राजा रामा मंगल मंगल अयोध्या राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम
अधिक मासांतो रामनाम चिंतन करूया आम्ही हा 60 पर्यंत. श्रीराम जय राम जय जय राम. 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 आता कुमकुमार्चन जाता शांत उरलो संकल्प भटमाम सांगता. संकल्प सांगून भटमामान सांगिल्ल्याप्रमाणे कुमकुमार्चन करता म्हणून भटमामाल तर्फीन विनंती. ಕುಂಕುಮಾರ್ಚನೆ करतले सौभाग्यवतीयವರು सर्व कई असले बी हांगा घेवन बसा.
पूर्ण तथा गडबड च करून धाव का म्हणला, मास, उभं रे या. नियामक पुरुषोत्तम देवता पूर्ण अनुग्रह प्राप्ति पूर्वक सकल मनोभीष्ट सिद्ध्यर्थम सकल सौभाग्य प्राप्ति अर्थम कुटुंबीयानां सदाकाले सुदृढ़ आयुः आरोग्य प्राप्ति अर्थम नियत सकल पापम क्षयद्वारा श्री पुरुषोत्तम देवता विशेष अनुग्रह प्राप्त्यर्थम ब्राह्मण द्वारा श्री पुरुषोत्तम देवता प्रीत्यर्थम ध्यान गंधादि पंचोपचार पूजाम कारयिष्ये. ध्यान करा. ओम विष्णुम जिष्णुम महाविष्णुम प्रभविष्णुम महेश्वरम अनेक रूपम दैत्यांतम नमामि पुरुषोत्तमम ध्यायामि. कुंकुमार्चनाचेकडे 15 वेळा स्की पळोवंक घेया. फुल्ल कुमकुम थोडो हळदी पिठो आस न्ही, एक रुपया स्की. हां सुरू करया. बरोबर बसून गेले. हां सुरवेक तुमगेल कुलदेवा आवड घास करून घेया. कुलदेवा स्मरण करा आणि तुमकां अखंड सौभाग्य प्राप्त येवका. जाल तसं सौभाग्य निरंतर अभिवृद्धी जाता उरका. घरान सुख संतोष आनंद प्राप्ती येवका. जाल तसं चडबडांक विद्या बुद्धी ऐश्वर्य बरी बुद्धी बरे विचार बरे गुण बरे संस्कृती ही सर्व प्राप्ती येवन कुटुंबाच्या क्षेमाभिवृद्धी सर्व श्री महालक्ष्मी पाया म्हणून दवरून तीन अभिवृद्धी करता म्हणून सांगणी करून घेया. आणि कसकसन ज्या पासून पुरा मागून घेया. भांगर सवरक जाण्या म्हणा ते हाता भितर एक फूल हातान धरून घेया. म्हणा वंदे लक्ष्मी परशिव मयीम शुद्ध जांबोन दाभाम तेजोरूपां कनक वसना सर्वभूषो ज्वलांगी बीजापुरम कनककलशम हेमपद्मम ददानाम आद्याम शक्ति सकल जननीं विष्णु नामांक संस्थां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. कुल्लेवा स्मरण कोणते फूल ते सुपारी मागशी दवरा. मागशी घाल याद राख कुमकुम घालचे. याद राख सुपारी याद राख 1 रुपया देऊन घेया. आणि ताजेरी तुम्ही शिकयता म्हणत घाला कुमकुम. ओम तुम्ही श्री म्हणका. हां श्री प्रकर्थे नमः श्री विकर्त्रे नमः श्री ध्यायै नमः श्री सर्वभूत हितप्रदायै नमः श्री श्रद्धायै नमः श्री विभूत्यै नमः श्री सुरभै नमः श्री परमात्मिकायै नमः
श्रीवाचे नमः श्रीपद्मालयायै नमः श्रीपद्मायै नमः श्रीशुचये नमः श्रीस्वाहायै नमः श्रीस्वधायै नमः श्रीसुधायै नमः. अनेक ऐकून घ्या. कुमकुम घाल काढले रे काढील कुमकुम ताजेरी पडका सुपारी रे आणि वापस कुमकुम काढू का हाता धरून ताजेरी घालतं कर नकाश. श्री स्वधायै नमः श्री सुधायै नमः श्री धन्यायै नमः श्री हिरण्मयै नमः श्री लक्ष्मै नमः श्री नित्यपुष्टायै नमः श्री विभावर्यै नमः श्री आदित्यै नमः श्री दित्यै नमः श्री दीप्तायै नमः श्री वसुधायै नमः श्री वसुधारिण्यै नमः श्री कमलायै नमः श्री कान्तायै नमः श्री कामाक्षै नमः श्री कमलसंभवायै नमः श्री अनुग्रहप्रदायै नमः श्री बुद्धये नमः श्री अनघायै नमः श्री हरिवल्लभायै नमः श्री अशोकायै नमः श्री अमृतायै नमः श्री दीप्तायै नमः श्री लोकशोकविनाशिन्यै नमः श्री धर्मनिलयायै नमः श्री करुणायै नमः श्री लोकमात्रे नमः श्री पद्मप्रियायै नमः श्री पद्महस्तायै नमः श्री पद्माक्षै नमः श्री पद्मसुन्दर्यै नमः श्री पद्मोद्भवायै नमः श्री पद्ममुखै नमः श्री पद्मनाभप्रियायै नमः श्री रमायै नमः श्री पद्ममालाधरायै नमः श्री देव्यै नमः श्री पद्मिन्यै नमः श्री पद्मगन्तिन्यै नमः श्री पुण्यगन्धायै नमः श्री सुप्रसन्नायै नमः श्री प्रसादाभिमुख्यै नमः श्री प्रभायै नमः श्री चतुर्भुजायै नमः श्री चन्द्ररूपायै नमः श्री इंदिरायै नमः श्री इंदुशीतलायै नमः श्री अल्लादजनन्यै नमः श्री पुष्ठै नमः श्री शिवायै नमः श्री शिवकर्यै नमः श्री सत्यै नमः श्री विमलायै नमः श्री विश्वजनिन्यै नमः श्री तुष्ठै नमः
श्री दारिद्र्यनाशिन्यै नमः श्री पीतपुष्करिण्यै नमः श्री शान्तायै नमः श्री शुक्लमालाम्भरायै नमः श्री श्रीयै नमः श्री भास्कर्यै नमः श्री बिल्वनिलयायै नमः श्री वहारोहायै नमः श्री यशस्विन्यै नमः श्री वसुन्धरायै नमः श्री उदरांगायै नमः श्री हरिण्यै नमः श्री हेममालिन्यै नमः श्री धनधान्यकर्यै नमः श्री सिद्धये नमः श्री सौर्णसौम्यायै नमः श्री शुभप्रदायै नमः श्री हिरण्यप्राकारायै नमः श्री नृपवेश्मगतानन्दायै नमः श्री वरलक्ष्मै नमः श्री वसुप्रदायै नमः श्री शुभायै नमः श्री हिरण्यप्राकारायै नमः श्री समुद्रतनयायै नमः श्री जयायै नमः श्री मंगलायै नमः श्री विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः श्री विष्णुपत्न्यै नमः श्री प्रसन्नाक्षै नमः श्री नारायणश्रमाश्रितायै नमः श्री दारिद्र्यध्वंसिन्यै नमः श्री देव्यै नमः श्री सर्व उपद्रव निवारिण्यै नमः श्री नवदुर्गायै नमः श्री महाकाल्यै नमः श्री त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः श्री भुवनेश्वर्यै नमः श्री ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः श्री महालक्ष्मै नमः श्री कुलदेवतायै नमः श्री ग्रामदेवतायै नमः श्री स्थानदेवतायै नमः श्री महालक्ष्मी देवतायै नमः श्री राधा पुरुषोत्तमायै नमः ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते। अनेन मया कृत श्री अधिकमास पुरुषोत्तम प्रीत्यर्थम महालक्ष्मी सहित राधा पुरुषोत्तम कुंकुमार्चनेन प्रीयतां प्रीतो भवतु तत्तत् श्री कृष्णार्पणमस्तु। न्यूनातिरिक्त दोष प्रायश्चित्तार्थं नामत्रय जपमहं करिष्ये। अच्युताय नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः, अच्युताय नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः, अच्युताय नमः,
अनंताय नमः गोविंदाय नमः. ते फुलं कृष्णार्पण म्हणून घेऊन फूल माळ घेया आणि बाकी कुमकुमानी घेऊन घरावर घेऊन दवरा दिवसा लांब घ्या पानाबीड समेत कागदा बांधून घेऊन भरा घरा वचून खाल करा. कुमकुम ते हजेर असेल कुमकुम परत तंतू घाल घ्या ते सुपारी उंच घाला लक्ष्मी असता जरी आणि ते हे करत नका तेही घाल सम कागद घाल बांधून घेऊन वचा लगे ताजेरी लगे हां लगे अशी आता ते पानां दवर घे आयदन आम्ही तर पानां दवरून घेया फूल तक दवरा कित्याक म्हळ्यार फुलाक कुमकुमला वले जाता. हां आता फुल्ल काण माळ घेया तो हळदी पीठ जाल्यार एक खंयचे काय जर घेवन ते पुरो हळदी पीठ आयदन थोडा हांगा. दोन दोन पेपर आसा पळय चंद करून मोडचून घेया. फाल्याक गावाक शतकल हॅलो फाल्याक विष्णुदेवाक स्वाम्याला ताना शतकलशाभिषेक जावचो आसा. आयकया उलय नाका बेगीन हांगा उलय नाकाची बेगीन आयकया हांगा. फाल्याक विष्णुदेवाक सकाळी 10 गंटेक शतकलशाभिषेक जातले स्वाम्याला ताना. ताज नंतर आम्ही मस्त दिवसान राखतेशीर तसं जाल्यार रजत द्वार समर्पण जावचो आसा. तशें हांव न्हू फाल्यां पूर लोकांना टायमा भितर येवन पावून न्हू ते कार्यक्रमाक शांततेन सहकार दिवका. सकाळी स्वामी 10 गंटेक येवन देवाक शतकलशाभिषेक करून तशीच रजत द्वाराचे ओपनिंग करतले. तुमकां पूर लोकांक एक बरें एक पळोवचें मेळटा तशें पूर लोक त्या टायमा भितर येवन हांगा उपस्थित उरचे.
गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमान्तक रघुकुल तिलको ऐलो पत्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमान्तक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठल भक्ती मुक्तिदायक राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठल भक्ती मुक्तिदायक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम राम जपान तापहरण स्मरा पुण्य राम नाम गुरु दीक्षा घेनु जपूनु धन्य केल्ले दिव्य नाम जप करा तारक मंत्राचे नित्य साध्य राम नाम कली कल्मष नाश कोर्नु उद्धार कोर्चे अमृत नाम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम अयोध्यापति रघुकुमारा दशरथ नंदन मंगल रामा सूर्यवंशी प्रदीप रामा कौसल्यानंदन घनश्याम सौमित्री वत्सल भरताग्रज लक्ष्मण पूर्वज गो
प्राप्ति श्रीरामा ताटकी संहार सुबाहु मर्दना सत्य विक्रम गंगा रामा कमल नयना दशरथ तनया शांत मूर्ति आनंद राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम राजीव लोचन अहल्योद्धारक पतित पावन श्रीरामा रघुवराले चरण स्पर्शान शाप मुक्त जल्लिति रामा गौतम अहलिक धन्य किल्ले परम अनुग्रहान रघोत्तम स्मित वक्तार जिता मित्र पूर्वा भाषित कौसल्या रामो श्री
era batu era badna ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ ನೇಮದಿಂದ ಸೇರಿಸುವ ಮಹಿಮರ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ
विद्याधिराज प्रपत्तिः।
प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा कृपा सागरा
नमन करता रघुवर श्री राम का। नमन करता रघुवर श्री राम का। नमन करता रघुवर श्री राम का। नमन करता यदुपति वीर विठ्ठला का। यदुपति वीर विठ्ठला का। नमन करता रघुवर श्री राम का। गुरु भक्ति ಬೇಕು ಹಿರಿಯರ ಕರುಣೆ ಬೇಕು ಹರಿಕಥೆ ನಿತ್ಯ ಕೇಳುತ್ತಲಿರಬೇಕು ವಿರುಕುತಿ ಬೇಕು ವಿಷ್ಣುವಾರಾಧನೆ ಬೇಕು ವರಮಂತ್ರ ಜಪಬೇಕು ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯ ತುಷ್ಟರಾಗಿ
ಸುಂದರ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆ ಮಗೆ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामम्
ಸ್ವಾಮಿ